ह्या रथयात्रेचा उद्देश असा आहे की जगन्नाथपुरीचे भगवान जगन्नाथ, बलदेव आणि सुभद्रा हे वर्षभरातून एकदा यांची रथयात्रा जगन्नाथपुरीला काढली जाते आणि त्या दिवशी भगवंत हे भक्तांना कृपा देण्यासाठी त्या दिवशी स्वतः रस्त्यावर येतात आणि लाखो भाविकांना त्यांचं दर्शन होतं। तर सगळ्याच लोकांना, नागरिकांना तिथं जाता येत नाही, त्याच्यामुळे त्याच गोष्टींचा फायदा व्हावा, लोकांना, आम नागरिकांना त्याचा फायदा व्हावा म्हणून या रथयात्रा आपण प्रत्येक शहरामध्ये, जगभरामध्ये काढतो आणि त्यामध्ये आपण प्रसाद वितरण करतो, त्यामध्ये प्रसाद देतो आणि भगवंतांचा लोकांना त्यांना कृपा प्राप्त होते। इस्कॉन संस्थेचे वरिष्ठ संन्यासी आहेत लोकनाथ स्वामी महाराज आणि भक्ती पुरुषोत्तम स्वामी महाराज हे वरिष्ठ संन्यासी आहेत। त्यांच्या हस्ते या रथयात्रेचं उद्घाटन होणार आहे। साधारण रथयात्रा रेग्युलर चालू असताना तो समुदाय थोडा मोबाईल असतो, काही लोक येतात जातात, पण ओव्हरऑल ॲव्हरेज जर पाहिलं तर साधारण 3 ते 4 हजार लोक रथयात्रेमध्ये स्टार्ट टू एंड सहभागी असतात। याची संपूर्णपणे पोलीस प्रशासनाची परवानगी आपण घेऊनच हे काम करतो। त्यांची परवानगी वगैरे काढून हे सगळे व्यवस्थापन केलेलं आहे। मध्यवस्तीतून काढण्याचा उद्देश असा आहे की जास्तीत जास्त लोकांना भगवान जगन्नाथांच्या दर्शनाचा